ग्रँड फिनाले नाईट मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत सुस्वागतम। पहिला सामना क्वालिफायर 1 विष्णू स्मृती वर्सेस संजय स्मृती कर्णधार, विक्रम वर्सेस ईशान यांच्यामधील सामना थोड्याच वेळात प्रारंभ होत आहे। दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे। उत्कर्ष प्रीमियर लीग आयोजित उत्कर्ष कला क्रीडा मंडळ पूर्णगड आयोजित उत्कर्ष प्रीमियर लीग 2025 पर्व दुसरे पहिल्या पर्वाच्या यशस्वी ते नंतर या वर्षी अतिशय रोमहर्षक रोमांचकारी दैदिप्यमान नेत्रदीपक सुंदर साउंड सिस्टम, सुंदर लाइट सिस्टम, तितकं चांगलं कॅमेरा वर्क रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ऑनलाईन आलेल्या सर्व व्ह्यूअर्सचं हार्दिक स्वागत। UPL 2025 उत्कर्ष प्रीमियर लीग पर्व दुसरे ग्रँड फिनाले नाईट चा पहिला सामना फर्स्ट क्वालिफायर चालू होतोय। या फर्स्ट क्वालिफायर मध्ये विष्णू स्मृती वर्सेस संजय स्मृती जिंकणारा संघ डायरेक्टली एंटर इनटू द फायनल अंतिम फेरीमध्ये प्रवेश करेल। दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा। कर्णधार दोघांचेही यांना विनंती आहे की आपण नाणेफेकीसाठी यायचंय। 4 षटकांचा सामना राहील। सर्व क्रीडा रसिकांचं हार्दिक स्वागत। शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने आयोजित या UPL 2025 मध्ये मी योगेश खडपे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे। सुस्वागतम, शुभस्य स्वागतम। मित्रांनो, क्रिकेट म्हटलं की धर्माच्या पलीकडे जाऊन, जातीच्या पलीकडे जाऊन, राजकारणापलीकडे जाऊन मैदानावर होणारा खेळ म्हणजे क्रिकेट। दोन अनोळखी व्यक्तींना एकत्र करून अगदी जिवलग मैत्री करून देणारा खेळ म्हणजे क्रिकेट। आणि लाईफ संघर्ष, जीवनामधील संघर्ष कशा पद्धतीने करायचा आणि अपयशातून शिकून यश कसं प्राप्त करायचं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे क्रिकेट। या क्रिकेटच्या फॉर्मॅट मधील अगदी शॉर्टेस्ट फॉर्मॅट म्हणून ज्याची गणना केली जाते, कोकणातील अतिशय लोकप्रिय खेळ अंडरम क्रिकेट मुंबई पासून सिंधुदुर्ग पर्यंत पसरलेल्या या कोकण पट्टीवरती ज्या आत्मीयतेने, ज्या प्रेरणेने या क्रिकेट खेळाला, अंडरम खेळाला उचलून घेतले प्रेक्षकांनी, रसिक प्रेक्षकांनी, या सर्व रसिक प्रेक्षकांसाठी खुश खबर की लगेचच आपण फर्स्ट क्वालिफायरला प्रारंभ करत आहोत। अगदी थोड्याच वेळामध्ये आपल्या समोर येईल ईशान वर्सेस विक्रम यांच्यामधील रणसंग्राम। एलिमिनेटर म्हणजे दुसरा सामना, फर्स्ट एलिमिनेटर होईल MD स्टार वर्सेस महाकाली अडिवरे म्हणजे कुंदन वर्सेस केतन यांच्यामध्ये रंगणारा रणसंग्राम। अगदी तारे सितारे, खारवी समाज आणि रत्नागिरी जिल्ह्यातून क्रिकेट पटलावरची, अंडरआर्म क्रिकेट पटलावरील तारे सितारे आज या पूर्णगड गावामध्ये मुचकुंदी नदीच्या काठी वसलेल्या आणि शिवसृष्टीची गाथा सांगणाऱ्या, अर्थात शिवकालीन शेवटचा किल्ला म्हणून ज्याची गणना केली जाते, म्हणून ज्याचं नाव पूर्णगड असं पडले, त्या पूर्णगड किल्ल्याने संरक्षित केलेल्या या गावामध्ये श्रीकृष्ण नगरमध्ये मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करीत आहे। योग्य नियोजन, उत्कृष्ट मार्गदर्शक, उत्कृष्ट आदर्श अशी खेळपट्टी, त्याचबरोबर प्रेक्षकांची मिळालेली साथ, महिला प्रेक्षकांची मिळालेला प्रतिसाद, या सर्वांनी ही स्पर्धा उचलून धरली आहे। त्याच पद्धतीने आपण यूट्यूबच्या माध्यमातून जितके प्रेक्षक आपल्याला परवापासून जोडले गेलेले आहेत, अनेक प्रेक्षक प्रतीक्षेत आहेत, नोटिफिकेशन्स लावून ऑन करून आहेत, या सर्व क्रीडा रसिकांचं हार्दिक स्वागत करीत आहोत। सुस्वागतम मित्रांनो। दोन्ही कर्णधारांना विनंती की नाणेफेक करून घ्या। आवाज येतोय का? किती लाव म्हणा, कॉलरला लावतो, कॉलरला लाव म्हणा।
रवी घ्यायला पाहिजे ना. खाली ठेवू नको इकडनं कॉल देते मला लक्षात ठेव. टी शर्टच्या कॉलरला लावून ठेव. हा विष्णू स्मृती टॉस विन. हा आणि तुझा आवाज येत नाही बघ जरा. काय घेतलंय पूर्ण तो गोल फिरवतो. चला स्वागत करूया, सर्वांचं स्वागत करूया, शुभारंभ करूया, प्रारंभ करूया, श्री गणेशा करूया. सगळ्यांचं हार्दिक स्वागत पुनश्च एकदा आजच्या या ग्रँड फिनाले नाईटच्या पहिल्या पर्वामध्ये, पहिल्या सामन्यामध्ये, अर्थात UPL पर्व 2 मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करताना अतिशय आनंद होत आहे. सर्व क्रीडा रसिकांना विनंती आहे की लवकरात लवकर आपली जागा घ्या. आजचे सर्व सामने हे होणार आहेत रोमांचक, रोमहर्षक, रणसंग्रामामधला हा संग्राम या क्रिकेटच्या पटलावरती, रणांगणावरती लढणार आहेत दोन्ही संघाचे, अगदी 4 संघाचे सैनिक खेळाडू. मित्रांनो, क्रिकेट एक क्लिक लवकरच अशी व्हावी की मैदानावर पुन्हा भेट व्हावी. 2 दिवस आपण 2 नाईट इनफॅक्ट या मैदानावरती क्रिकेटचा आस्वाद घेत आहोत. हम भी किसी से कम नाही याची झलक पुन्हा दिसावी. हातात हात देऊन दाद द्यावी, एकमेकांच्या खेळीची कौतुक पुन्हा पुन्हा दिसावी. संघातील मैदानावरची रणनीती पुन्हा संघर्षास पेटावी. शेवटच्या बॉल पर्यंत अटीतटीची चुरस पुन्हा आमच्यात व्हावी. पुन्हा पाण्यास मिळावे ते मैदान गोलाकार आणि तो नेहमीचा दोन्ही पायातून बॉल फरार होऊन मिळालेला चौकार. फुलांनी अपेक्षा कधी केली आहे का काट्याकडून आधाराची? जमिनीने कधी वाट पाहिली आहे का आभाळाकडून सावलीची? किनाऱ्याला वाटली का भीती समुद्राची? वाऱ्याला कधी संगत लागली का उडणाऱ्या पाळ्या पाचोळ्याची? मग आपण का घाबरायचं छोट्या छोट्या पराभवांना? का खचायचं बारीक बारीक संकटांना? सिद्ध व्हायचं, सज्ज व्हायचं आणि लढायला तयार व्हायचं. आता हरायचं नाही तर लढायचं. या सर्वांना शुभेच्छा. दोन्ही संघाच्या सर्व खेळाडूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जीवन भी एक क्रिकेट है मित्रांनो. धरती के इस स्टेडियम पर शरीर के बेहद खतरनाक पिच पर समय बॉलिंग कर रहा है आणि तेच आपल्याला क्रिकेटमध्ये पाहायला मिळालंय. आवाज एकदम हाय येतोय रे. साऊंड आवाज म्हणजे बास भरपूर वाढलाय का? कमी कर ना त्याला, सांग. बेस बंदच करायला सांग. ऑलरेडी बेसला आवाजाला बेस आहे माझ्या, त्यामुळे तो बेस काढून टाक. हॅलो. या उत्सवासाठी देणगी आली आहे परशुराम यशवंत टेमकर 100 रुपये, दर्पण गौरेश गणपत शिरगावकर यांच्याकडून 500 रुपये. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो. सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहोत. यूट्यूबच्या माध्यमातून जोडलेल्या माझ्या सर्व क्रीडा रसिकांना हार्दिक स्वागत. शुभस्य शीघ्रम करत आपण या स्पर्धेला प्रारंभ करण्याचा प्रयत्न करत आहोत.
प्रेक्षकांची संख्या थोडी थोडी वाढत आहे. 7:42 इन बिटवीन 8 मिनिटांमध्ये आपण हा सामना सुरू करण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, कुरुक्षेत्रात आपलेच नातलग शत्रुपक्षात बघून हतबल झालेल्या अर्जुनाला श्रीकृष्णाने भगवद्गीता सांगून लढायला तयार केले. आपल्यालाही क्रिकेटमध्ये असे क्षण येतात की जेव्हा आपल्याला निराश वाटते, प्रयत्न करण्यात काही अर्थ नाही असे वाटते, अशा वेळेला आपल्याला प्रेरणा मिळण्याची गरज असते आणि तेच ते श्रीकृष्णाचे प्रेरणादायी विचार. जर तुम्ही लक्ष्य गाठण्यात यशस्वी अयशस्वी झालात तर तुमची रणनीती बदला, तुमचे लक्ष्य नाही. आणि तेच लक्ष्य आहे जिंकण्याची उत्कर्ष प्रीमियर लीग UPL पर्व 2 चा महाअंतिम विजेता होण्याचे महाविजेता होण्यासाठी सज्ज आहेत दोन्ही संघ. मॅन फ्रॉम नाखरे विक्रम नार्वेकर यांचा संघ संजय स्मृती सन्माननीय कैलासवासी संजय खडपे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून या स्मृती निमित्त आयोजित हा संजय स्मृती संघ. याचबरोबर अपोजिट संघाचा विचार केला तर डिफेंडिंग चॅम्पियन, गेल्या वर्षीचा डिफेंडिंग चॅम्पियन विष्णू अर्थात विष्णू डोरलेकर या वाडीचा एक खंदा कलाकार, उमदा कलाकार कैलासवासी विष्णू डोरलेकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. आणि त्यांच्या नावाने केलेला हा संघ अर्थात विक्रम डोरलेकर यांच्या मालकीचा विष्णू स्मृती आणि आयकॉनिक प्लेयर ईशान आडुरेकर गोलंदाजी करण्यासाठी तयार होईल. पहिल्या बॉलला प्रारंभ होतोय, श्री गणेशा होतोय, शुभारंभ होतोय ग्रँड फिनाले नाईटचा. ज्यांच्या कल्पक बुद्धिमत्तेत हिंदवी स्वराज्य उभं राहिलं, ज्यांच्या सिंह गर्जनेत मर्द मावळ्यांचा रक्त सळसळलं, ज्यांच्या घौडदौडी पुढे सारे सह्याद्रीसह कडे कपारे रक्त रंजित झाले आणि ज्यांच्या दिव्य तेजाने स्वराज्याचं तोरण दैदिप्यमान झालं, अशा श्रीमंत महंत शिवछत्रपती शिवरायांना मानाचा मुद्रा अर्पण करून UPL पर्व 2 उत्कर्ष कला क्रीडा मंडळ आयोजित UPL पर्व 2 क्वालिफायर नंबर 1 विष्णू स्मृती वर्सेस संजय स्मृती. हर हर. पहिला बॉल, वाव, पहिल्या बॉल वरती केलाय प्रहार, केलाय पहिला वार, जातोय सीमा रेषा पार, चौकार. सुरुवात केली आहे, शुभारंभ केलाय, आगाज केलाय, अंदाज निराळा आहे विक्रम नार्वेकर याचा. ईशान वरती केलाय प्रहार, दुसरा बॉल ईशानने थोडासा फिंगर रोल केलाय, बॉल जातोय लेग स्टिकच्या बाहेर. 2 धावांसाठी प्रेशर क्रिएट केलेला आहे, दबाव टाकलाय. पहिल्याच बॉल पासून दबाव डॉमिनेट करण्याचा प्रयत्न विक्रम नार्वेकर. पुढचा बॉल, ओहो, स्लो डिलिव्हरी, एक तेरी तो एक मेरी, आणि बत्ती केली आहे गुल, दांडी केली आहे गोल, गोलंदाजी पॉवरफुल. आले मैदानी राजे, खेळ क्रिकेटचा गाजे, आले मैदानी राजे, खेळ क्रिकेटचा गाजे, खेळू धुवादार मारून चौकार, आली या युद्धाची. थँक्यू डीजे. काय सुरुवात झाली, काय प्रारंभ झालाय बघा. एक तेरी तो एक मेरी, ईशान आडुरेकर हे चॅम्पियन प्लेयर आहे. विक्रम जो गोलंदाजांना करून टाकतो चक्रम, त्याला मात्र इथं बनवलाय मामा. आणि पहिला धक्का मिळतोय 6 या धावसंख्येवरती. सुरुवात केली होती विक्रमने, अतिशय हल्ला चढवला होता, प्रहार केला होता, रणशिंग फुंकला होता. अगदी सुरुवात केली होती शंख फुंकून चौकाराने, परंतु थाळी वाजवली आहे ती ईशान आडुरेकरने. पहिला धक्का, नवीन बॅटर भाग्यवान डोरलेकर, पवन डोरलेकर, राईट आर्म राऊंड विकेट. पुन्हा एकदा मारा करेल ईशान. क्वालिफायर 1 फायनल मध्ये जाण्यासाठी हा बॉल इनटू द पिच ऑफ स्टिक कव्हर करताना बॅटरने मात्र अँटिसिपेट केलं. बॉल जातोय स्ट्रेट टू द फिल्डर. पॉवर प्ले रिस्ट्रिक्शनच्या या ओव्हर मध्ये
नेक्स्ट डिलेव्हरी आता मात्र ईशान कमबॅक करून देतोय कारण विकेट मिळवतोय आणि आता लय प्राप्त करतोय. बॉलवरती धाव मिळण्याची कोणतीही संधी नाहीये. नेक्स्ट डिलेव्हरी व्हेरिएशन करण्याचा प्रयत्न, स्लोअर डिलेव्हरी. हे इंटेलिजंट क्रिकेट आहे ईशान आडिवरेकर कडून. मिस्टर तोसुंदे नावाने ओळखला जाणारा हा अंडरआर्म क्रिकेटचा इतिहासातला अतिशय उत्कृष्ट खेळाडू. जेव्हा जेव्हा अंडरआर्म क्रिकेटची हिस्ट्री लिहिली जाईल या फलंदाजाचं, या गोलंदाजाचं नाव घेतलं जाईल, ईशान आडिवरेकरचं. एक अपील केला जातोय, हलकासा अपील बोल्ड आउटचा. इन बिटवीन एक अपील असाही केला जातोय की 1 रन आहे का बॅटिंग टीम कडून. अंपायरचं डिस्कशन होते, काय झालंय कुणास ठाऊक. इनसाइड एड जर झालाय, नक्की प्लेड ऑन झालाय का. यावेळेला टेक्निकल DRS सिस्टम उपलब्ध आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की या टुर्नामेंट मध्ये प्रत्येक संघाला एक DRS रिव्ह्यू सिस्टम आपण अवेलेबल केलेली आहे. पॉसिबल जेवढ्या पद्धतीने आपल्याला होईल त्या पद्धतीने. अंपायरचा इशारा आउट आहे ऑन फील्ड अंपायरचा. या ठिकाणी टेक्निकल रिव्ह्यू घेतलेला आहे अंपायर्सनी. तर फोर्थ अंपायर कडून सुद्धा डिसिजन आलाय. थर्ड अंपायर इनफॅक्ट फलंदाज बाद किती अंपायर कडून. पहिल्या षटकामध्ये मात्र धमाका केला होता, सुरुवात केली होती, काय आघात केला होता, परंतु हवा काढून टाकली. जशा पद्धतीने एक वेगात चाललेल्या गाडीला टायर पंक्चर करावा त्या पद्धतीने ईशानने या 2 फलंदाजांना माघारी परतवले. पवन आणि विक्रम दोन्ही मैदानामध्ये. अनिरुद्ध आंबेडकर राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल. हा लकी चार्म आहे, हा एक्स फॅक्टर गोलंदाज आहे. अनिरुद्ध आंबेडकर मिस्ट्री गोलंदाज राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल. अभिज्ञासाठी पहिलाच बॉल बघा आतमध्ये टाकलेला. मित्रांनो, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेवर मायेने हात फिरवणारा आपला शिवबा होता. या शिवछत्रपतींच्या शिवजन्मोत्सवानिमित्त आयोजित उत्कर्ष कला क्रीडा मंडळ च्या वतीने आयोजित UPL पर्व 2 पहिल्या पर्वाच्या यशस्वीतेनंतर, अतिशय यशस्वीतेनंतर या वर्षीमध्ये डिफेंडिंग चॅम्पियन आपल्या नावाला तीच कामगिरी करत असताना मिस्टर ईशान आडिवरेकर यांच्या नेतृत्वाखालचा यावेळेला मात्र अनु आंबेडकर. पुढचा बॉल पुन्हा एकदा इनटू द पिच गोलंदाजी आहे. 3 स्टंप वरती गोलंदाजी आहे आणि डायरेक्टली यष्टांचा वेध घेणारा गोलंदाजी आहे. अभिज्ञ कंट्रोल करावं लागेल या मॅचला. कंट्रोल करण्यासाठी आता एकमेव तारणहार आहे अभिज्ञ नाटेकर. पूर्ण गडगावचा सितारा अंडरआर्म क्रिकेटमध्ये या अभिज्ञ या व्यक्तिमत्वाला एक वेगळं वळण, एक वेगळं वलय आहे. इन बिटवीन हा शॉट टॅप शॉट खेळला होता, टायमिंग सुद्धा प्रॉपर होती, फक्त बॉलला थोडी उंची मिळणे गरजेचं होतं. 8 2 गडी बाद 8. पुढचा बॉल पुन्हा एकदा ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न. लाईन किती परफेक्ट आहे, ही लाईन किती सुंदर पद्धतीने अनिरुद्ध आंबेडकर कॅरी करतोय आणि प्रेशर क्रिएट करतोय. दबाव में कोई निखरता है, कोई बिखरता है, जो निखरता है वही हीरा बनके चमकता है. वाह वाह वाह, देखो ये ही फील्डिंग का नजारा है. लेफ्ट साइड ला छलांग मारत ये फ्लाइंग ईशान दिखाता हुआ. डॉट डिलिव्हरी. 2 षटक संपलेत, 1 धाव मिळते या षटकामध्ये. 2च धाव मिळत आहेत. इम्पॅक्ट धावसंख्या झाली आहे 9 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. धन्यवाद डीजे, धन्यवाद. 3ऱ्या षटकामध्ये आपण जातोय. तोपर्यंत यावेळेला मात्र संजय स्मृती क्वालिफायर फर्स्ट मध्ये थोड्याशा बॅकफुट पोझिशनला आहे. 9 2 गडी बाद 9 9 फॉलोअर्स ऑफ 2 विकेट.
पहिल्या ओव्हरमध्ये 7 धावा आल्या 2 गड्यांच्या मोबदल्यात. दुसऱ्या षटकामध्ये प्रेशर जे क्रिएट केलं होतं ईशानने ते प्रेशर मेंटेन ठेवलंय. अंतिम फेरीमध्ये जाईल या सामन्यातील विजेता संघ. पराभूत संघाला अजून एक चान्स असेल. नेव्हर द लेस लाईफ मध्ये तुम्हाला दुसरी संधी मिळते, त्यामुळे दुसऱ्या क्वालिफायर साठी ते क्वालिफाय होतील. इन बिटवीन तिसरं षटक रोशांक आडुरेकर लेफ्ट टर्न करण्याचा प्रयत्न. धावा किती? एकच ना सर? एक धाव. वंडीच्या स्वरूपात लेफ्ट हँडेड बॅटर भाग्या अर्थात भाग्यवंत डोरलेकर. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा हा बॅट मध्ये आलेला परंतु डबल शॉट केलेला उत्कृष्ट क्षेत्ररक्षण मंथन यांच्याकडून. आज मात्र त्याला संधी मिळते या ठिकाणी आणि त्याचं सोनं करताना दिसत आहे. मंथन मिड विकेटच्या दिशेने क्षेत्ररक्षण करतोय. थोडीशी गॅप ठेवली आहे तिथे मिड विकेट मिड ऑन आणि नंतर जर बघितलं फाईन लेग स्क्वेअर लेगच्या दिशेने यामध्ये जी गॅप आहे त्याचा पुरेपूर फायदा उठवण्याचा प्रयत्न करतोय. यावेळेला पुन्हा एकदा बॅक ऑफ द लेंथ गोलंदाजी करण्याचा प्रयत्न. व्हेरिएशन केलंय. बॉलिंग मध्ये वैविध्यपणा पाहिजे तो मात्र आहे. इंटेलिजंट क्रिकेट काय स्ट्रॅटेजी बनवली आहे. इम्प्लिमेंटेशन तर पॉवरफुल आहे. एक्झिक्युशन सुंदर आहे. धावसंख्या 10 वरती. आताच्या किती धावा फक्त सांगा. वनडी म्हणजे धावसंख्या 11 वरती 11 for 2. 11 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. उन्हें घुमानता हमारी उड़ान में कहाँ दम है. उन्हें घुमानता हमारी उड़ान में कहाँ दम है. और हमें था भरोसा अपने आगे आसमां भी हमारे लिए कम है. यही दिखाता हुआ संजय स्मृतीच्या समोर विष्णू स्मृती हा संघ. काय सुरुवात केली होती विक्रमने. मला वाटलं होतं गेल्या वर्षीची पुनरावृत्ती विक्रम करतोय की काय, परंतु ईशान इंटेलिजंट क्रिकेट एक्सपिरियन्स आहे त्याच्याकडे. यावेळेला मात्र पुन्हा एकदा चकवलाय झुकवलाय हुकवलाय. बॉल ऑफ ब्रेक ऑफ स्टंप मधून थोडासा बाहेर आणणारा. इन बिटवीन टायमिंग झाली नाही. बघा तोच टप्पा आहे फक्त. व्हेरिएशन लाईन मध्ये नाहीये, लेंथ मध्ये नाहीये. सेम लेंथ सेम लाईन. फक्त त्याला वळण देणारा जो लेफ्ट टर्न आहे आणि ऑफ टर्न आहे. या दोन्ही लेग कटर ऑफ कटर दोन्हीचा फायदा बरोबर घेतोय रोशांक. षटक संपतंय. तिसरं षटक. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 12 वरती 2 गडी. 12 2 गड्यांच्या मोबदल्यात. कधी चालू झाला आणि कधी संपलं काही कळलं नाही. क्षणात लावीन वाट अशी एक घोळ नाही जी प्रसिद्ध आहे. या क्षणामध्ये वाट लावली आहे. 3 ओव्हर मध्ये 12 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. महाकाली स्पोर्ट्स अडिवरे आणि एमडी स्टार तुळसुंदे संघाच्या संघ मालकाने कृपया इथे येण्याची कृपा करावी किंवा कर्णधार असतील तर टॉस करण्यासाठी येण्याची कृपा करावी. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस करण्यासाठी येण्याची कृपा करावी. महाकाली स्पोर्ट्स अडिवरे एमडी स्टार तुळसुंदे. हा काय वैशिष्ट्य आहे बघा. सामना चालू होण्यापूर्वी 2 मिनिटं आम्ही चर्चा करत होतो की मॅच अजून चालू करूया नको कारण प्रेक्षक आले नाहीयेत. आता मात्र तुडुंब भरलंय. ही क्रिकेटची खासियत आहे. शरीरातून प्राण जाईल परंतु यावेळेला मात्र यश मिरजुळकर मॅन इन फॉर्म. अरे मुंबई असू दे बांदा असू दे किंवा चांदा तिकडे आपल्या नावाचा करतोय दबदबा. त्याचं नाव आहे यश मिरजुळकर. यश मिरजुळकर बद्दल मी परवा कालही बोललो होतो की ओव्हरऑल क्रिकेट मधला आता हा क्रिकेटच्या पटलावरती जो तारा चमचमतोय तो चमकणारा तारा आहे. चंद्राचंही आगमन झालंय. सूर्यास्त झालंय परंतु यावेळेला मात्र नवीन बॅटर आलाय. पहिल्याच बॉलवरती दणका दिलाय. फुलटॉस बॉल त्याला केलाय प्रहार. मिळतोय चौकार. धावसंख्या 16. यश खाणेकर फलंदाजी करण्यासाठी तयार आहे. काही चेंडू शिल्लक आहेत. धावसंख्या वाढवावी लागेल. वाईड बॉल 30 पर्यंत पोहोचावं लागेल. 17 धावा झाल्या. 4 बॉल शिल्लक. 3 चौकार येणे गरजेचं आहे. आवश्यक आहेच परंतु यावेळेला मात्र खोदून काढलाय यश मिरजुळकर. मुंबईच्या क्रिकेट पटलावरती खारवी समाजाची कोणतीही टुर्नामेंट घ्या यश मिरजुळकर हे नाव तुम्हाला कुठे ना कुठे तरी बक्षीस मध्ये वितरणामध्ये दिसेल.
आयदर मॅन ऑफ द सिरीज, उत्कृष्ट गोलंदाज किंवा मग उत्कृष्ट फलंदाज, ऑल राऊंड परफॉर्मन्स. परंतु अंडरआर्म सुद्धा आपल्या रक्तामध्ये तेवढ्याच ताकदीने भरलेला आहे हे दाखवताना यश मिरजुळकर. मगाशी आपण चर्चा करत होतो की सामना सुरू होण्यापूर्वी 2 मिनिटापूर्वी आम्ही विचार करत होतो की चालू करूया की नको, प्रेक्षक येतील की नाही. परंतु जसा पहिला बॉल पडला आता तुडुंब भरलाय. पुन्हा केली आहे दांडी, गुल गुल गुल. धन्यवाद डीजे. नवीन फलंदाज येतोय आयुष अंबेरकर ना, आयुष अंबेरकर. कामयाबी ताकत नहीं, निरंतरता की कहानी है. हार में विजय की अदृश्य चिंगारी है. जिसने भी आजमाया जुर्रत से सिखाया असंभव भी संभव होती जरूरी है. ये असंभव को संभव करने के लिए आपके पास बचे हैं 4 ओव्हर और सिर्फ बैंक में है 17 रन. 18 धावांचं टार्गेट आहे. अंतिम फेरीमध्ये सलग दुसऱ्या वर्षी जाण्यासाठी विष्णू स्मृती अगदी बेताब झालेला असेल. या मैदानावरचा बेताज बादशाह म्हणून ईशान आडुरेकर हे गेल्या वर्षी ज्याने आपल्या नावाचा डंका वाजवलाय याही वर्षी वाजवतोय बाजा. संजय स्मृती. नेव्हरदलेस अजूनही सामना संपला नाहीये. 17-18 टू विन आहे. महाकाली स्पोर्ट्स एमडी स्टार ताबडतोब टॉस करण्यासाठी या. महाकाली स्पोर्ट्स एमडी स्टार टॉस करण्यासाठी या. शेवटचा पुकार आपणास. धन्यवाद डीजे, धन्यवाद. यूपीएल उत्कर्ष प्रीमियर लीग 2025 पर्व दुसरे मधल्या पहिल्या क्वालिफायरच्या दुसऱ्या इनिंगला प्रारंभ होतोय. मित्रांनो, मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही, कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही, त्याचप्रमाणे तुमच्या भावनांना सुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही ती व्यक्त करत नाही. मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी आणि कधी विसरू नये अशी नाती हवी. ही नाती निर्माण करणारा खेळ म्हणजे क्रिकेट. या खेळाच्या माध्यमातून आपल्यामध्ये झालेलं नातं एक क्रिकेटपटू आणि प्रेक्षकांमधलं नातं, समालोचन कक्षामधून कॉमेंटेटर, स्कोरर आणि अंपायर्स मधून आपल्या रसिकांशी जोडलेलं नातं, आयोजकांचं क्रीडा रसिकांशी जोडलेलं नातं. इतकं उत्कृष्ट आयोजन गेले 3 दिवस आपण पाहतोय. शिस्तबद्धता, या शिस्तबद्धतेसाठी एकदा पुन्हा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत उत्कर्ष कला क्रीडा मंडळासाठी. सुरुवात करत आहोत. 18 धावा फक्त पाहिजेत. विक्रम वरती केलाय. पहिल्याच बॉल वरती दबाव, या दबावाला झुगारावं लागेल विक्रमला. पहिल्या बॉल वरती वाईड आलाय, 2 धावा आल्यात. अंतिम फेरीमध्ये सज्ज होतोय जाण्यासाठी विष्णू स्मृती सलग दुसऱ्या वर्षी. ओहो, काय होईल काय होईल. क्रिकेट इज अ गेम ऑफ द चान्स. एक चान्स मिळाला पाहिजे विक्रमला. तो चान्स देईल का ईशान? धावसंख्या 2, 16 धावांची अजूनही गरज. स्लोअर डिलिव्हरी, लॉलीपॉप हलवा टाकलाय. बॉल जातोय सीमा रेषा पार, चौकार. धन्यवाद डीजे. आता मात्र औपचारिकता राहिली की काय असं वाटायला लागलं. फक्त 12 धावांची आवश्यकता आहे. नेक्स्ट मॅच टॉस करून घ्या प्लीज. एलिमिनेटर नॉकआउट, ऍक्च्युली नॉकआउट मॅच होईल पुढची. एलिमिनेटर चालू होतोय. एमडी स्टार केतन, एमडी स्टार कुंदन वर्सेस महाकाली केतन यांचा संघ. एमडी स्टार ग्रुप 1 धाव पुढचा 7.
एम डी स्टार ग्रुप यांचा संघ एम डी स्टार. वाव व्हॉट अ शॉट, एक गुणा फटका. आले मैदानी राजे धावसंख्या 11 वरती. पुढचा बॉल पुन्हा एकदा नो चान्स फॉर द फिल्डर. बॉल फरार, ट्रॅव्हल टू द बॉर्डर लाईन. मारुनी चौकर आली या युद्धाची. पुढचा बॉल वाईड बॉल. धावसंख्या 16, 1 धावेची गरज आहे, 2 धावेची गरज आहे फक्त. चला पहिला बॉल पहिल्याच ओव्हर मध्ये संपते की काय मॅच. लेग स्टिकच्या बाहेर 1 धाव, 17 इक्वल अप झाली आहे. त्यामुळे विष्णू स्मृती अंतिम फेरीमध्ये जाण्यासाठी अगदी शेवटच्या पायरीवरती सलग दुसऱ्या वर्षी अंतिम फेरीमध्ये जाण्यासाठी इन बिटवीन एक डॉट डिलिव्हरी येते. षटक संपतंय, पहिलं षटक संपतंय. ईशान यांच्याकडून येत आहे धावसंख्या 17. यावेळेला फक्त एका धावेची आवश्यकता आहे. विष्णू स्मृती कैलासवासी विष्णू डोरलेकर यांना मानवंदना करणारा विक्रम डोरलेकर यांचा हा संघ गेल्या वर्षी चमचमत्या ट्रॉफीवरती ज्यांचं नाव कोरलं होतं तोच हा संघ दुसऱ्या वर्षी अंतिम फेरीमध्ये जाण्यासाठी सज्ज होतोय. जोरदार टाळ्याने अभिनंदन करूया. विष्णू स्मृती पूर्ण गाड दुसऱ्या वर्षी जाण्यासाठी तयार. डेड बॉल इन बिटवीन डेड बॉल. हो हो, मला वाटलं होतं वाईड बॉल गेलाय की काय. गोलंदाज अभिज्ञ राइट आर्म राउंड विकेट मारा करेल. एक औपचारिकता, ये फाइनल मूवमेंट फाइनल के लिए जाने के लिए, क्वालिफाई करने के लिए, क्वालिफाई टू द फाइनल्स. यूपीएल पर्व 2022